अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। बॅरिस्टर नाथपै सभागृहात 22 मार्चला कोकण मराठी साहित्य परिषद जिल्हा सिंधुदुर्ग आणि कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडी यांच्या वतीने दमदार साहित्य संमेलन संपन्न होणार आहे। या साहित्य संमेलनाला अनेक दिग्गजांची उपस्थिती लाभणार असून या संमेलनाचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम कोकणातील साहित्यप्रेमी, वाचक, विद्यार्थी वर्ग तसंच नवोदित लेखक व साहित्य क्षेत्रातील मंडळींनी लाभ घ्यावा असं आवाहन कोकण मराठी साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळे यांनी केलं आहे। नमस्कार। कोकण मराठी साहित्य परिषद आयोजित सावंतवाडी येथे होणाऱ्या साहित्य संमेलनाची मी तुम्हा सगळ्या पत्रकारांचे मनापासून स्वागत करतो। आज माझ्यासोबत तुमची सगळी सावंतवाडीची टीम, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष मंगेशजी, आमच्या केंद्रीय कार्यमंत्री असणारे गेले अनेक वर्ष काम करणाऱ्या उषाताई, बुवाजी, त्या सगळ्या मंडळींचं स्वागत करतो। अतिशय उत्तम असा कार्यक्रमाची तयारी झालेली आहे। पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी 1990 साली सुरू केलेली ही संस्था आज पालघर पासून ते या सावंतवाडीपर्यंत जवळजवळ 71 शाखा वेगवेगळ्या परीने आपल्या परीने साहित्याची धुरा सांभाळत आहे। आपल्याला माहिती आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला। महाराष्ट्र राज्याच्या साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाचे एक उपाध्यक्ष म्हणून देखील मला याचा अभिमान आहे की गेली अनेक वर्ष कोकण मराठी साहित्य परिषद नव्या लेखकांना, नव्या कवींना एक व्यासपीठ उपलब्ध करून देते। माझ्यासारखा देखील एक 1990 सालचा बॅचचा एक कार्यकर्ता कोकण मराठी साहित्य परिषदेचा, ज्याला मधु मंगेश कर्णिक यांचा स्पर्श झाला, ज्यांच्या सहवासामुळे मी स्वतः जवळजवळ 13 ते 14 कादंबऱ्या लिहू शकलो। विश्वविक्रमी नाटक, मग शिवबा नाटक असेल, द्वंद्व नाटक असेल, संन्यस्त ज्वालामुखीसाठी व्यावसायिक नाटकं लिहू शकले। हे केवळ घडलंय ते कोकण मराठी साहित्य परिषदेमुळे। आणि हे सगळं करत असताना वेगवेगळ्या जिल्ह्यांवरती होणारी संमेलन देखील तितकीच महत्त्वाची असतात। या संमेलनाला मुद्दाम पद्मश्री मधु मंगेश कर्णिक हजर राहणार आहे। कोकणाचा एक सुपुत्र की ज्याने पद्मश्री ज्यांना मिळाली, की ज्याने कोकणामधल्या अनेकांना हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, आम्हा सगळ्या साहित्यिकांचं आज ते दैवत आहे। स्वागताध्यक्ष म्हणून आदरणीय दीपकजी केसरकर येणार आहेत, पालकमंत्री म्हणून राणेसाहेब आहेत आणि आमची कोकण मराठी साहित्य परिषदेची सगळी टीम या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे। तुम्हा पत्रकारांना एकच विनंती आहे, शेवटी असं म्हटलं जातं की दूध घरोघरी जाऊन पोचवावं लागतं, दारू पोचवावी लागत नाही। साहित्याची ही सगळी मांदियाळी आहे। साहित्याचा हा जो काय प्रपंच आहे, हा घराघरात तरुणांपर्यंत अलीकडे जास्तीत जास्त तरुणांचा सहभाग यामध्ये असला पाहिजे। परीक्षेचा काळ आहे हेही माहिती आहे, पण तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे संमेलन कसं पोचवाल। सकाळी होणारे 9 वाजता ग्रंथदिंडी आहे, ग्रंथ प्रदर्शन आहे, परिसंवाद आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचा असा भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन इथल्या सावंतवाडीच्या आमच्या कोमसाप समितीने केलेलं आहे। आणि म्हणून याची जास्तीत जास्त प्रसिद्धी आपण द्याल एवढी विनंती आम्हा सगळ्यांच्या वतीने मी करतोय। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।